डियर फ्रेंड्स, वेलकम टू माय यूट्यूब चैनल। माझ्या यूट्यूब चैनल वर अपना सर्वांचे स्वागत आहे। आई एम मिस्टर संतोष मिसाळ, असिस्टंट टीचर, रेसिडेंशियल हाईस्कूल, शेवगाव। डू वॉच माय व्हिडिओज टू लर्न इंग्लिश, इंग्रजी अधिक सोप्या पद्धतीने समजून घेण्यासाठी। या चॅनलवरील व्हिडिओज शेवटपर्यंत पहा। अँड इफ यू लाईक धिस व्हिडिओ, डोंट फरगेट टू सबस्क्राईब इट अँड प्रेस द बेल आयकन so that you will get the notifications of my new videos। विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहत आहोत घटक क्रिएटिव्ह रायटिंग आणि आपला उपघटक आहे ईमेल। ईमेल मीन्स इलेक्ट्रॉनिक मेल। इलेक्ट्रॉनिक मेल इज द ट्रान्समिशन ऑफ टेक्स्चुअल मटेरियल फ्रॉम वन प्लेस टू अनादर युझिंग इलेक्ट्रॉनिक मीन्स टू कॅप्चर, ट्रान्समिट अँड डिलिव्हर इन्फॉर्मेशन। इलेक्ट्रॉनिक मेल म्हणजे माहिती प्राप्त करणे, प्रसारित करणे आणि वितरित करण्यासाठी इलेक्ट्रॉनिक पद्धतीने एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पाठविणे। वी कॅन सेंड अँड रिसीव टेक्स्चुअल इन्फॉर्मेशन, मेसेजेस अँड डॉक्युमेंट्स इलेक्ट्रॉनिकली। इट इज वन ऑफ द पॉवरफुल इफेक्टिव्ह मीडिया। आपण इलेक्ट्रॉनिक पद्धतीने मजकूर, माहिती, संदेश आणि कागदपत्रे पाठवू किंवा प्राप्त करू शकतो। हे एक अतिशय प्रभावी माध्यम आहे। ईमेल या घटकावर आलेले प्रश्न सोडवण्यापूर्वी खालील मुद्दे लक्षात ठेवा। एक, मेल मध्ये दिलेला ईमेल पत्ता वाचा। दोन, मेल कोणाकडे पाठवला आहे ते वाचा। तीन, टूलबार मेनूबार वर दिलेल्या चिन्हांचे निरीक्षण करा। चार, प्रश्नपत्रिकेमध्ये दिलेला प्रश्न आणि पर्याय वाचा। पाच, दिलेल्या प्रश्नाची उत्तरे शोधण्यासाठी टूलबार, मेनूबार, टास्कबारवरील चिन्हे शोधण्याचा प्रयत्न करा। सहा, वेबसाईट्सवरील प्रश्न हे वाचन कौशल्याची चाचणी घेण्याच्या हेतूने नाही, तर इंटरनेट ॲप्लिकेशन आणि माहिती संप्रेषण तंत्रज्ञानाचा वापर याबद्दल विद्यार्थ्यांमध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी आहे। वरील मुद्दे लक्षात घेऊन आपणास या घटकावरील प्रश्न सोडवण्यासाठी नक्कीच खूप मदत होणार आहे। आता आपण या घटकावर आधारित काही प्रश्न पाहू। क्वेश्चन 1, ऑब्झर्व द स्क्रीनशॉट अँड चूज द करेक्ट ऑप्शन्स। पुढील स्क्रीनशॉट पहा व योग्य पर्याय निवडा। म्हणजे आपणास या ठिकाणी स्क्रीनशॉटचं निरीक्षण करायचं आहे आणि त्यावर आधारित प्रश्न सोडवताना योग्य पर्याय निवडायचे आहेत। प्रश्न 1, युअर ग्रँडफादर वॉन्ट्स टू क्रिएट अ जीमेल अकाउंट, व्हॉट शुड ही क्लिक ऑन। तुमच्या आजोबांना जीमेल अकाउंट तयार करायचं असेल तर त्यांनी कोणते बटन दाबले पाहिजे। पर्याय 1, नीड हेल्प। पर्याय 2, साइन इन। पर्याय 3, नेक्स्ट। आणि पर्याय 4, क्रिएट अन अकाउंट। स्क्रीनशॉटचं निरीक्षण केल्यानंतर आपणास या ठिकाणी दिसेल की क्रिएट अकाउंट असं या ठिकाणी स्क्रीनशॉटमध्ये दिसत आहे। म्हणजेच या प्रश्नासाठी अचूक पर्याय आहे क्रिएट अन अकाउंट। जर नवीन जीमेल अकाउंट तयार करायचं असेल तर आपणास क्रिएट अन अकाउंट हे बटन दाबावं लागेल। जर आपला पासवर्ड विसरला असेल तर त्यासाठी आपण पर्याय 1 वापरतो। आपलं ऑलरेडी एक जीमेल अकाउंट असेल आणि त्यामध्ये आपणास प्रवेश करायचा असेल तर आपण साइन इन हा दुसरा पर्याय वापरतो आणि पुढे जाण्यासाठी नेक्स्ट हा तिसरा पर्याय वापरतो। म्हणून या ठिकाणी अचूक पर्याय आहे पर्याय क्रमांक 4, क्रिएट अन अकाउंट। प्रश्न 2, विच सिंबल इज यूज्ड टू ओपन द जीमेल अकाउंट। जीमेल अकाउंट उघडण्याकरता कोणते चिन्ह वापरतात। तर या ठिकाणी चिन्ह दिलेले आहेत। पर्याय 1 मध्ये M असं या ठिकाणी चिन्हामध्ये दिसते। पर्याय 2 मध्ये चिन्ह दिलेलं आहे ते गुगल फोटोजचं आहे। पर्याय 3 मध्ये चिन्ह दिलेले आहे ते यूट्यूबचं आहे। आणि पर्याय 4 मध्ये कॅलेंडरचं चिन्ह दिलं आहे। म्हणजेच पर्याय 1 मधील दिलेलं चिन्ह हे जीमेल अकाउंट उघडण्यासाठी वापरलं जातं। म्हणून या प्रश्नाचा अचूक पर्याय आहे पर्याय क्रमांक 1। प्रश्न 3, यू हॅव फॉरगॉटन युअर पासवर्ड, व्हॉट विल यू क्लिक ऑन टू फाइंड आउट। तुम्ही तुमचा पासवर्ड विसरला आहात तर तुम्ही तो शोधण्याकरता कोणते बटन दाबाल। पर्याय 1, नेक्स्ट। पर्याय 2, नीड हेल्प। पर्याय 3, साइन इन टू कंटिन्यू टू जीमेल। आणि पर्याय 4, क्रिएट अन अकाउंट। जर तुमचा पासवर्ड तुम्ही विसरला असाल
तर तुम्हाला नीड हेल्प हे बटन दाबावे लागते. म्हणून या प्रश्नाचा अचूक पर्याय आहे पर्याय क्रमांक 2, नीड हेल्प. स्क्रीनशॉट मध्ये आपणास नीड हेल्प हे बटन या ठिकाणी दिसत आहे. नेक्स्ट क्वेश्चन, स्टडी द स्क्रीनशॉट अँड आन्सर द फॉलोइंग क्वेश्चन. पुढील स्क्रीनशॉट काळजीपूर्वक अभ्यासा व दिलेल्या प्रश्नाची उत्तरे द्या. प्रश्न 1, यू हॅव टू कंपोज अन इमेल, व्हॉट विल यू क्लिक ऑन. तुम्हाला ईमेल तयार करायचा आहे, तुम्ही कोणते बटन दाबाल. पर्याय 1, स्टार्ट. पर्याय 2, इनबॉक्स. पर्याय 3, सेंट मेल. आणि पर्याय 4, कंपोज मेल. जर आपणास ईमेल तयार करायचा असेल तर आपणास या स्क्रीनशॉटमध्ये दाखवल्याप्रमाणे कंपोज मेल हे बटन दाबावं लागेल. म्हणून या प्रश्नाचा अचूक पर्याय आहे पर्याय क्रमांक 4, कंपोज मेल. प्रश्न 2, प्रिया वॉन्ट्स टू सेंड अ म्युझिक फाईल टू हर फ्रेंड, व्हॉट सिम्बल शुड शी यूज टू अपलोड द फाईल. प्रियाला तिच्या मैत्रिणीला म्युझिक फाईल पाठवायची आहे, ती फाईल अपलोड करण्याकरिता ती कोणते चिन्ह वापरेल. पर्याय 1 मध्ये पिनच्या आकाराचं एक चिन्ह दिलेलं आहे. पर्याय 2 मध्ये जे चिन्ह दिलेलं आहे त्यामध्ये बी हे लेटर आहे. पर्याय 3 मध्ये जे चिन्ह दिलं आहे त्यामध्ये आय हे लेटर दिलेलं आहे. आणि पर्याय 4 मध्ये ऍड सीसी हे चिन्ह दिलं आहे. पर्याय 2 मध्ये दिलेलं बी हे चिन्ह अक्षरे ठळक करण्यासाठी दिलेलं आहे. पर्याय 3 मध्ये दिलेलं चिन्ह हे अक्षरे इटॅलिक साईज म्हणजे तिरपी करण्यासाठी वापरलं जातं. तर पर्याय 4 मध्ये दिलेलं चिन्ह हे आपण पाठवलेल्या मेलची कॉपी आपल्याकडे ठेवण्यासाठी वापरलं जातं. म्हणजेच पर्याय क्रमांक 1 मध्ये दिलेलं चिन्ह हे अटॅचमेंट म्हणजे कोणतीही फाईल मेल बरोबर पाठवण्यासाठी वापरलं जातं. म्हणून या प्रश्नाचा अचूक पर्याय आहे पर्याय क्रमांक 1. वरील स्क्रीनशॉटमध्ये अटॅच अ फाईल असं बटन या ठिकाणी दिलेलं आहे, त्याच ठिकाणी चिन्ह दिलेलं आपणास दिसून येईल. प्रश्न 3, रीना वॉन्ट्स टू सेंड ईमेल टू मल्टिपल फ्रेंड्स, व्हॉट शुड शी डू. रीनाला अनेक मित्रमैत्रिणींना ईमेल पाठवायचे आहेत, तिने काय केलं पाहिजे. पर्याय 1, ऍड सब्जेक्ट. पर्याय 2, ऍड मेसेज. पर्याय 3, अटॅच फाईल. आणि पर्याय 4, टाईप इच पर्सन्स ईमेल ऍड्रेस विथ कॉमास आफ्टर एव्हरी मेल ऍड्रेस. मेलला सब्जेक्ट ऍड करण्यासाठी ऍड सब्जेक्ट हा पर्याय वापरला जातो. मेसेज ऍड करण्यासाठी ऍड मेसेज हा पर्याय वापरला जातो. मेल बरोबर फाईल पाठवण्यासाठी अटॅच फाईल हा पर्याय वापरला जातो. म्हणजेच पर्याय क्रमांक 4, टाईप इच पर्सन्स ईमेल ऍड्रेस विथ कॉमास आफ्टर एव्हरी ईमेल ऍड्रेस हा बरोबर आहे. म्हणजे जर आपणास अनेक व्यक्तींना ईमेल पाठवायचा असेल तर त्या सर्व व्यक्तींचे ईमेल ऍड्रेस कॉमा देऊन आपणास लिहावे लागतात. क्वेश्चन 3, स्टडी द स्क्रीनशॉट अँड आन्सर द फॉलोइंग क्वेश्चन्स. पुढील स्क्रीनशॉट काळजीपूर्वक अभ्यासा आणि दिलेल्या प्रश्नाची उत्तरे द्या. या ठिकाणी स्क्रीनशॉट दिलेला आहे, त्याचं निरीक्षण करून आपणास खालील प्रश्नाची उत्तरं द्यायची आहे. प्रश्न 1, विच मेल इज फ्रॉम गुगल. कोणता मेल गुगलकडून आलेला आहे. पर्याय 1, फर्स्ट म्हणजे पहिला. पर्याय 2, फिफ्थ पाचवा मेल. पर्याय 3, सिक्स्थ सहावा मेल. आणि पर्याय 4, सेकंड म्हणजे दुसरा मेल. स्क्रीनशॉट मध्ये या ठिकाणी पहिल्याच मेल मध्ये सुरुवातीला गुगल हा शब्द आलेला दिसतो. म्हणजेच फर्स्ट मेल पहिलाच मेल हा गुगल कडून आलेला आहे. म्हणून या प्रश्नाचा अचूक पर्याय आहे पर्याय क्रमांक 1, फर्स्ट. प्रश्न 2, विच टू मेल्स आर नॉट रेड. कोणते दोन मेल्स वाचलेले नाहीत. पर्याय 1, फर्स्ट म्हणजे पहिला मेल. पर्याय 2, फोर्थ चौथा. पर्याय 3, नाइन्थ नववा. आणि पर्याय 4, सेकंड दुसरा. जर आपण स्क्रीनशॉटचं निरीक्षण केलं तर आपल्या असं लक्षात येईल की पहिले दोन मेल हे बोल्ड लेटर्समध्ये म्हणजे ठळक अक्षरामध्ये दिसून येतात. म्हणजेच हे दोन मेल वेगळे आहेत जे वाचले गेले नाहीत. जे मेल वाचले जात नाहीत ते ठळक अक्षरात दिसतात. म्हणजेच फर्स्ट आणि सेकंड मेल हे वाचले गेलेले नाहीत. म्हणून प्रश्न 2 चा अचूक पर्याय आहेत पर्याय क्रमांक 1, फर्स्ट. आणि पर्याय क्रमांक 4, सेकंड. प्रश्न 3, हाऊ मेनी चॅट्स कॅन बी सीन ऑन द लेफ्ट साईड. डाव्या बाजूला किती चॅट्स आढळतात. पर्याय 1, नो रिसेंट चॅट्स. पर्याय 2, 1. पर्याय 3, 2 चॅट्स. आणि पर्याय 4,
तीन चॅप्स. स्क्रीनशॉट मध्ये डाव्या बाजूला अगदी खाली नो रिसेंट चॅट्स स्टार्ट अ न्यू वन असं या ठिकाणी आढळून येते. म्हणजेच पर्याय क्रमांक एक हा बरोबर आहे. क्वेश्चन फोर, स्टडी द स्क्रीनशॉट अँड आन्सर द फॉलोइंग क्वेश्चन्स. पुढील स्क्रीनशॉट काळजीपूर्वक अभ्यासावर दिलेल्या प्रश्नाची उत्तरे द्या. प्रश्न एक, व्हॉट आर द थिंग्स दॅट वी नीड टू डू टू साइन इन. चूज टू करेक्ट अल्टरनेटिव्स. साइन इन करण्याकरता आपल्याला कोणत्या दोन गोष्टींची गरज असते, योग्य पर्याय निवडा. पर्याय एक, एंटर याहू आयडी. पर्याय दोन, एंटर पासवर्ड. पर्याय तीन, साइन इन. आणि पर्याय चार, क्रिएट न्यू अकाउंट. आता दिलेला स्क्रीनशॉट गुगल मेल प्रमाणेच याहू मेलचा आहे. साइन इन करण्यासाठी या ठिकाणी आपणास दिसून येईल की याहू आयडी आणि पासवर्ड या दोन गोष्टींची आवश्यकता आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक एक, एंटर याहू आयडी, आणि पर्याय क्रमांक दोन, एंटर पासवर्ड, हे अचूक पर्याय आहेत. प्रश्न दोन, द सेंटेन्स स्टे साइंड इन इज टिक्ड, व्हॉट डज इट मीन. स्टे साइंड इन या वाक्यावर बटन दाबले तर त्याचा अर्थ काय होतो. पर्याय एक, इट मीन्स दॅट यू कॅन सेंड मेल. पर्याय दोन, इट मीन्स दॅट यू नीड टू एंटर युअर पासवर्ड ओनली. पर्याय तीन, इट मीन्स दॅट इट सेव्ज युअर ईमेल आय डी अँड पासवर्ड फॉर नेक्स्ट टाइम. पर्याय चार, इट मीन्स दॅट यू कॅन लॉग आउट. तर या प्रश्नाचा अचूक पर्याय आहे पर्याय क्रमांक तीन, इट मीन्स दॅट इट सेव्ज युअर ईमेल आय डी अँड पासवर्ड फॉर नेक्स्ट टाइम. जर स्टे साइंड इन किंवा स्क्रीनशॉट मध्ये दिल्याप्रमाणे कीप मी साइंड इन या बटनावर टिक केलेली असेल तर आपला ईमेल आय डी आणि पासवर्ड हा सेव्ह करून ठेवला जातो जो आपल्याला पुढील वेळी वापरता येतो. क्वेश्चन फाईव्ह, स्टडी द स्क्रीनशॉट अँड चूज द करेक्ट अल्टरनेटिव्स फॉर द गिव्हन क्वेश्चन्स. पुढील स्क्रीनशॉट काळजीपूर्वक अभ्यासावर दिलेल्या प्रश्नाची उत्तरे द्या. पुन्हा या ठिकाणी नवीन स्क्रीनशॉट देण्यात आलेला आहे. प्रश्न एक, हाऊ मेनी मेल्स आर सीन इन द स्पॅम कॉलम. स्पॅम स्तंभामध्ये किती मेल्स आढळतात. पर्याय एक, 60 मेल्स. पर्याय दोन, 62 मेल्स. पर्याय तीन, 51 मेल्स. आणि पर्याय चार आहे, 61 मेल्स. वरील स्क्रीनशॉटमध्ये स्पॅम नंतर या ठिकाणी कंसामध्ये 61 ही संख्या दिलेली आहे. म्हणजेच या प्रश्नाचा अचूक पर्याय आहे पर्याय क्रमांक चार, 61. प्रश्न दोन, हाऊ मेनी मेल्स ऑफ येस्टरडे अँड टुडे आर सीन ऑन द प्रेझेंट पेज. चूज टू करेक्ट ऑप्शन्स. कालचे व आजचे किती मेल्स प्रेझेंट पेजवर आढळतात, दोन योग्य पर्याय निवडा. पर्याय एक, 7 मेल्स. पर्याय दोन, 8 मेल्स. पर्याय तीन, 13 मेल्स. आणि पर्याय चार, 11 मेल्स. तर आपण स्क्रीनशॉट मध्ये बघूया. स्क्रीनशॉट मध्ये टुडेच्या खाली आपणास बरोबर असा या ठिकाणी आढळून येईल की या ठिकाणी 11 मेल्स आहेत आणि येस्टरडे नंतर या ठिकाणी 7 मेल्स देण्यात आले आहेत. म्हणजेच या प्रश्नाचे अचूक पर्याय आहेत पर्याय क्रमांक एक, 7 मेल्स जे कालचे आहेत, आणि पर्याय क्रमांक चार, 11 मेल्स जे आजचे मेल प्रेझेंट पेजवर दिसून येत आहेत. प्रश्न तीन, यू हॅव अ लॉट ऑफ मेल्स अँड यू वॉन्ट टू फाइंड अ मेल यू हॅव रिसिव्ड लॉन्ग बॅक. व्हॉट विल यू क्लिक ऑन टू फाइंड दॅट मेल. तुम्हाला भरपूर मेल्स आले आहेत आणि तुम्हाला पूर्वी आलेले मेल शोधायचे आहे, तुम्ही ते मेल शोधण्याकरता कोणते बटन दाबा. पर्याय आहेत एक, इनबॉक्स. दोन, सर्च. तीन, ट्रॅश. आणि चार, होम. तर उत्तर अगदी स्पष्ट आहे, आपण सर्च बटन दाबून शोध घेत असतो. म्हणून पूर्वी आलेले मेल शोधण्यासाठी आपणास सर्च बटन वापरावं लागेल. म्हणजेच या प्रश्नाचा अचूक पर्याय आहे पर्याय क्रमांक दोन. विद्यार्थी मित्रांनो, जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि इतरांनाही शेअर करा. तसेच याच चॅनलवर पुढे येणारे व्हिडिओज अवश्य पहा. थँक्यू फॉर वॉचिंग धिस व्हिडिओ.